तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट. तर काय होतं, एक कुत्रा असतो, तो असंच चालला असतो. त्याला एकदा चपाती भेटते, तो त्या तोंडात घेऊन जातो. तो एक आहे ना पुलाचं इकडे येतो आणि तिकडे पुलाच्या खाली बघतो. तर तिकडे आहे ना त्याला स्वतःच आहे ना चित्र दिसतं. त्याला वाटतं की आहे ना आपण जर याला भोकलो तर हिची चपाती पण आपल्याला भेटेल आणि आपली चपाती पण आपल्यालाच भेटेल. तर मग काय होतं, तो भोगतो आणि मग काय होतं, त्याची ती तोंडातली चपाती आहे ती खाली पडते आणि वाहून जाते. तर पण तिची पण चपाती आपल्याला नाही भेटत आणि तिची चपाती पण तिला खायला भेटतच नाही. तर याचं काय, आपल्याला तेवढं भेटतंय त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं. पण जर आपण ते लालचीपणा करून अजून हे केलं तर ते आपल्याला भेटत नाही आणि आपलं पण आपल्याला भेटत नाही. थँक्यू.